साफसफाई म्हणजे जाळा पाडायचा आहे म्हणून कुणाला आमच्या अजून काही झाडांचं आहे ना का. आता ही जरा गडबड झाली, आमचा वाफा आमचा जरा गडबड झालेला आहे. आता हे तुम्ही बघा किती मस्त असे हिरवेगार असे आलेले आहेत. कसं झाडांचं आणि माणसांचं प्राण्यांचं सगळं असं वेगळं वेगळं आहे प्रत्येकाचं. ऐकलं का? दार बंद करून नाही पुढचं. आमच्याकडे बघा आज सकाळी सकाळी साफसफाई म्हणजे जाळा पाडायचा आहे म्हणून ते कुणाला ना घेऊन चाललं घरामध्ये झाडू काढायच्या आधी. चला बाबा सुरुवात करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज जराशी साफसफाई करायला घेतले. साफसफाई म्हणजे जाळे वगैरे ना असे भरपूर लागतात, उंच उंच, आणि हात माझा पोचत नाही. म्हटलं कुणाला घरी आहे तर म्हटलं होऊन जाईल. पंखे पण साफ करायचे. त्याला म्हटलं तू इथे करून घे, तर पण मी किचनमध्ये करते. फॅनचं तर काय म्हणूच नका, फॅनला तर काय हात नाही पोचत. पण बघा हे आणले ना त्याच्यामुळे जरा बरं पडतं. फिरवलं वाटतं फॅनवरती कुणाला. हां ना, आणि त्याला लादी पुसताना मग ओला कपडा फिरून गेला. तर इथे बघा आम्ही आता कोरा चहा ठेवला आहे बनवायला, गवती कोरा चहा. बाहेरचं वातावरण बघा. आपला बघा चहा तयार झाला आहे. आता अगोदर चहा पिऊन घेते, मस्त गवती चहा. तर आपण चाललो आता भाजी काढायला. दुधी लागले ना ते सारखं ती नजरेने त्या दुधीकडेच जाते आणि ती वजनाने ना खाली आले वेल. तर कुणाला म्हटलं चल आपण म्हटलं काढूया. म्हणजे इतकी तयार झाली ना माहीत की आता काढून घेते. मग आपली ना पालेभाजी पण छान तयार झाली आहे, तुम्हाला मी दाखवते. आता कुणाला विचार करते नाश्त्यामध्ये पालकचे पराठे भरून देऊ का असं. तू कुणाला थांबा, आधी खोलून नको, 1 मिनटं थांब, खोलून ठेव पिशवी, मी आली, कटिंग करू नको. कुणाला करतो येते हा बघा. तर रेसिपी आहे ना तुम्हाला झटपट मी शेअर करते तुमच्याची रेसिपी. पालकचे पराठे खूप मस्त लागतात आणि खूप हेल्दी. तुम्हाला मी एक सांगते की गावी आल्यापासून वर्ष 1.5 वर्ष झालं वाटतं पालकचे पराठे बनवलेलेच नाही आहे. हे पहिल्यांदाच मी आता बनवते आज. पालक लावला होता थोडासा,
म्हणजे जरा गच्च आलं आहे पण चांगलं आलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते. खोली पिशवी. आपल्याला मांडव पण घालायचं आहे. ऐक मेरो ही बघा कशी वजनाने हे झाले. आज बाबा असं तर खुश असतं ना कुणाल. काप. हा तो वरचा शेंडा आहे ना इकडचा. कुणाला आमच्या अजून काय झाडांचं आहे ना. काप. हे बघा वजन आहे ना. बघू दे. ह्या सूप पकड. सूप पडला. 1 किलो ना. 1 किलोच्या वर. हे बघा कशी जाडी झाली. आणि बरं झालं ही वेळेत काढली ती, नाही तर परत जून झाली असते ना. बघ केवढी मोठी झाली. व दुधी ना पटकन तयार होते. 7-8 दिवसामध्ये लगेच तयार होऊन जाते. चल पापडी काढूया आपण आता. पापडी तिकडे पुढे. त्या दिवशी बघितली जाऊ किती छोटी होती ना कुणाल. आता बघा किती. हलवा बनवायचा आहे आता. बघूया आज तर नाही. आज तिची मी पालकची शेअर करते ना. उद्या बनवूया. उद्या दूध पण लागेल ना. हे बघा इथे पापडी पण तयार. पापडी म्हणजेच घेवडा. पापडी करते मी. कुणाला तर सूप खाली ठेव. जवळ आहे खूप. हात दुखेल परत तुझा. हा बघा घेवडा पण तयार झालाय. काढूनच घेते. हां जेवढं बा असे मोठे तयार झाले असते ना असे वाले बघ ते काढ. बारीक वाले नको काढू. आपल्याला काय आज नाही भाजी करायची ना. तोपर्यंत तयार होईल दुसरी. मग हे बाई मी आता काढून घेते. भाजी मस्त लागते घेवड्याची. आता आमच्याकडे आवडते आता खायला. आणि पानं पण बघा तुम्हाला मी काल बनवले होते ना. पानं वगैरे आता नवीन फुटलेत. बघा कशी तयार झाली छान. आता काय मग कुणाल भाजी तोडताना कसं वाटतं रे. हां आनंद होतो की नाही. हाताने नसेल जमत तर कैचीने काप. मी ना कुणाला असा प्रयत्न करते की त्याला पण असं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडू देत. ह्यातला आनंद काय असतो. त्याच्यामुळे आमचे प्रयत्न चालू असतात. जेव्हा आम्ही हे करतो ना त्याला आम्ही घेतो जवळ हे करू. मुलांना पण माहिती पडायला पाहिजे ना. हे सूप पण खूप चांगलं असतं. तो पण आनंद होतो त्याला पण. जेव्हा बघतो ना भाजी वगैरे काढलेली त्याला पण बरं वाटतं. मग वांगी नाही अजून तयार झालेत. कारण ते कुणालच्या जेव्हा मुंबईला गेले ना त्याच्या आधी काढली होती. आणि अगोदरची तुम्हाला म्हणाली होती ना मी माकडं खाऊन गेलेत. हे बघा आत्ताशी तयार होतात. हे बघा राहू दे. मिरच्या हव्या तर मिरच्या पण पाहिजेत. आणि तिकडचे ते हे बघूया वालाचं दूध घेऊन आली. घाबरवलं या पोरीने मला बघा. हा काल का नाही आणलेला दूध. मग काय म्हैस रागावली होती का काल दूध द्यायला. मग म्हशीला म्हणून दूध नाही दिला. 2 दिवसात एकदम घेऊन आली. घाबरवला ना पोरीने मला. आली आणि पटकन माझ्या पाठीमागे असा हात मारायला. कोण आहे मी एकदम दचकली ना. माझं लक्षात नाही ग तू आलीस ती. दूध कुठे ठेवला. फ्रीजमध्ये ठेवलास. बाहेरच ठेवलं. पिशवीमध्ये का बाटलीत आहे. कुठल्या खिडकीवरती. किचनवरती ना. ओट्यावरती का खिडकीच्या बाहेर ठेवलास. हा मग ओट्यावर मला खिडकीवर कडे बोलते. आज सुट्टी आहे. हां जा उशीर झाला ना. बाय येडी. चला कुणाल ह्या घ्या. ह्या शेंगा काढ. पावट्याच्या थोड्याशा तयार झाल्यात त्या. आपली बघा ही आता थोडी धरायला लागली आहे. तुम्हाला मी दाखवते. हां थांब मी दाखवते. तुला नाही माहिती पडणार बाळा. हे बघा आत्ताशी धरते. आत्ताशी ती फुलावरच चालले. हे बघा पावटा. हे असेच मी लावले होते. एवढे बघूया. घरचे वाल असतात ना ते मी टाकले. भाजीसाठी भिजवले होते. आणि म्हटलं एक 4-5 म्हटलं लावून बघूया. हे बघा 4च जास्त नाहीत. 1 2 3 आणि 4 पण झालं आहे व्यवस्थित आले. आता जितक्या आहेत तितक्या घेते म्हणजे आपल्या पापडीच्या जोडीला होईल ना भाजी करायची झाली तर.
म्हणून मग आता काढून घेते, नाही तर मग सुकून जातील त्या. आपल्याला जास्त नको आहे. हा बघा पालक आपला तयार झालं आहे. म्हणजे अजून कोवळाच आहे पण तरी काढते मी थोडासा. जी पानं मोठी मोठी झालीत ना ती काढून घेते. किती मस्त झालं बघा. आणि हे बाजूने हेच बघा सगळं रान केळीच्या इथं लावलेलं आहे. असं खोडून घेते. हे बघा जी पानं मोठी मोठी झाली तेच खोडून घेते. खोडली ना पानं, ऐकलं का, मग ती परत नव्याने येतात का. पूर्ण असं हे नाही, मुळासकट नाही काढायचं. आता ही जरा गडबड झाली. आमचा जरा गडबड झालेला आहे. मस्त झालंय पण पालक बघ काय तयार झालं सॉलिड असं हिरवा गार. तर मिरच्या घे, 4-5 मिरच्या लागतील. इकडच्या काढ 4-5. काढू ना, काढ कुठल्या पण लालवाल्या बघ सुकवायला होतील. किती घेतल्या तू? काढल्या अजून घे 2-3, जास्त नको. हे रोप मस्तच झालं आहे मिरचीचं. चला हे टॅमॅटो पण घे काढून. हे बघ लालसर झालं ते काढूनच घे. ते तिकडे पण तयार झालेत ते पण काढून, ते पिकतील आपोआप. मग सावकाश सावकाश. हा हे काढतो. तोडलास ना. ते तिकडचे पण काढ जाते 2-4. मग ते लाल झाले ना तेवढेच काढ. हे बघ सुकल्या मिरच्या लाल होणे बघ काय काय. हे बघ काढ. हे आपण तो सूप खाली ठेव बाबा, जड किती आहे तो सूप. सूप खाली ठेव, आता उगाच हे होईल, धडपडशील. त्याच्या पूर्ण लाल झालं त्याच काढायच्या. त्या उद्या परत पिकतील परत त्या. अजून अर्धी लाल आहे. खाली रोपं बघा, ते नको त्या नको काढू. बस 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 चल ये. खाली रोपं बघ, सावकाश आहे. नको ती अर्धवटच आहे. चला झालं बाबा भाजीपाला काढून. तुम्हाला मी दाखवते आता काय काय आहे ते. थोडंफार काय निघालं आहे ते तुम्हाला दाखवते. आता नवीन होईल आपलं तयार. इथं ठेव सूप. जातो आता आंघोळ करून घे जा. हा बघा आपला दुधी. ह्याचा आता हलवाच बनणार आहे मस्त बघा. इतका जड आहे ना, मला वाटतं हा ना 1 किलोच्या पुढे आहे, 1.5 किलोच्या आसपास आहे. ह्या लाल मिरच्या आपल्या आणि पालक बघा इतका काढला. हे पराठ्यांना आपल्याला भरपूर झाला हा पालक. टॅमॅटो ना मी काल पण काढले होते. टॅमॅटो आपले अधूनमधून पिकत असतात, जसे पिकतील तसे काढते. मग आता हे जरा मिरच्या पण लागतील तशाच. आणि हे बघा हा आपला एवढा घेवडा आणि अजून आहे त्याच्यावरती. जितका मोठा होता ना तितकाच काढला मी. जेव्हा भाजी करायची असेल तेव्हा परत जाऊन काढून येईल, नाही तर मग हा जून झाला असता ना मग हा. आणि त्या वालाच्या बघा ह्या अशा बारक्या त्या पण 8-10 निघाल्यात त्या पण. तर झटपट रेसिपी तुमची शेअर करते. हा बघा हा आपला पालक आहे ना, स्वच्छ धुवून घेतला आहे. आणि इथे लसूण घ्यायची असते. लसणीच्या बदली मी ही लसणीची पात आहे ना ती घेतली. आता होती माझ्याकडनं म्हणून ही टाकते, म्हणजे छान लागेल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लसूण टाका. आणि आलं आणि मिरच्या बघा आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करायच्या मिरच्या. आता हे सर्व एकत्र करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता पात काय मी इतकी नाही घेणार आहे, थोडीशीच. तुम्हाला आपलं दाखवायचं म्हणून मी आपलं डिशभर ठेवले. भरपूर झाली इतकी. आणि बाकीचं साहित्य तुम्हाला मी हे वाटून घेते आणि मग दाखवते. आता तुम्हाला साहित्य दाखवते. हा बघा आपला वाटलेला पालक. इथे आता परातीमध्ये घेतले मी गव्हाचं पीठ, तीळ घेतलेत आणि जिरं आणि हे मीठ आहे आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करते आणि व्यवस्थित मळून घेते. आता ह्यात आहे ना पाणी नाही टाकायचं मळताना. तुम्ही जर का पाणी टाकलं ना तर तुमचा जो रंग आहे ना पराठ्यांचा असा हिरवागार नाही येणार. आता हे मिक्सरला बघा हे चिपकलेलं आहे ना, ह्याचं थोडंसं पाणी टाकून मी घेणार. नाही तर वेगळं जर का पाणी टाकलं ना तर कलर जरा हे होतो. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा कधी करत असाल तर.
आणि पीठ बघा आपलं मळून झालं आहे. आपण जसं चपातीला मळतो ना त्याच पद्धतीने मळायचं आहे, वेगळं असं काही नाही आहे. आता हे एक 5 ते 10 मिनटं मी ठेवून देते आणि मग बनवायला सुरुवात करायची. आणि इथे पाण्याचा वापर बघा, तुम्हाला म्हणाले ना नाही करायचा. हे बघा आपलं मिक्सरचं भांडं, जेव्हा मला कमी वाटलं ना पाणी तेव्हा त्यात पाणी टाकलं मी आणि हे धुवून घेतलं. हे बघा हे पाणी पण इथं घेतलं होतं. रंग खरा छान येतो. मग गॅस चालू करते पहिला. तवा मी म्हटलं माझा कधी नवीन चालू आहे का बंद आहे? चालू आहे गॅस. बघा दिसत पण नाही बघ, उजेड पडतो ना सूर्याचा किरण. तवा आमचा एकदम भारीतला आहे, बाहेरगावचा आहे. तुटेल जेव्हा असू दे बाबा, जुना आहे तो तवा, खूप वेळावाकडा आहे ना, चालतंय ना. हाय त्या वस्तूमध्ये घ्यायचं आहे मला, पण हाय ना तोपर्यंत वापरायचा. भाकरी बनवायला ठेवणार मी, घेतला नवीन तरी फेकणार नाही मी. तर हे बघा इथे आता असे गोळे करून घेतलेत. जरा ना जाडसरच करायचे ते पराठे, आपल्याला जास्त असे पातळ नाही करायचे. आणि तेल घेतले मी लावण्यासाठी. हे बघा, तर एक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते जरा, म्हणजे मला जो अनुभव आहे तो शेअर करते. आपण जेव्हा असे काय म्हणूया फक्त साधे पराठे, म्हणजे काही पराठे बघा असतात ना ते आपण भरून करतो, म्हणजे सारण भरून करतो ना, त्याला तुम्ही घी लावत जा, खूप म्हणजे चांगले लागतात. आणि असे साधे सिंपल असतात ना, फक्त आपण लाटून आपण शेकतो डायरेक्ट तव्यावरती, तर तेलाचा वापर करायचा. मग ते घी लावून मग ते त्याची टेस्ट बरोबर येत नाही. म्हणजे हा एक अनुभव आहे म्हणून तुमच्याशी मी शेअर करते त्याच्यामुळे. आता हे बघा हे थोडेसे जाडसर असे आणि लहान साईजमध्ये असे मी लाटून घेते. रंग बघा किती हिरवागार रंग आलाय. आता हे पाणी नाही टाकलं ना म्हणून ते असा हिरवागार रंग, नाहीतर मग काय होतं रंग पूर्ण चेंज होऊन जातो. आता असं मी लाटून घेते. एक एक शेकायला टाकायला दुसरा लगेच पटकन लाटून घ्यायचा, म्हणजे आपला गॅसची बचत पण होते, सेविंग सेविंग करायची असते. बघा तो पराठा शेकतोय तो पण, हा माझा लाटून पण झाला. आता एक बाजू शेकली का आपण असं तेल आहे ना साईडने सोडायचं. जर का आपल्याला चांगली डिझाईन हवी असेल ना पराठ्यांना तर असं साईडने तेल सोडायचं आणि असं वर तेल लावून घ्यायचं. आता इथे आधी मी गॅस फास्ट ठेवला कारण तवा अजून गरम नाही झाला ना. आता मी गॅस कमी करते कारण तवा आपला आता झालाय गरम. आता वरून थोडंसं तेल लावते. आता हे पराठे वगैरे म्हटलं ना का तेल थोडंसं जास्त लागतं आणि लावायचं थोडंसं जास्त. आपण काही नेहमी नेहमी बनवत नाही ना पराठे. असे मस्त झालेत. आता हे चहासोबत पण खूप छान लागतात. कुणाल तू कशावर खाणार आहेस? आता अशा पद्धतीने मी जरा करून घेते फटाफट. हे बघा असे 4-5 बघा आपले पालकचे पराठे तयार झालेत. आणि कुणाल खाणार आहे सॉस बरोबर. त्याच्याबरोबर चटणी असेल ना तरी पण छान लागतं. कोथिंबीर चटणी किंवा चहा बरोबर पण खूप मस्त लागतात. आता मला हे असे पराठे बघून ना कुणाच्या बाबांची मला आठवण येते आता. कारण त्यांना हे असलं पदार्थ त्यांना खूप आवडत ना. कुणाल बाबाला पालेभाज्यांचं भरपूर आवडतं ना. आता असतं तर पटापट गरम गरम खाल्ले असते. ते आले ना की वरून देईन त्यांना. आहे आपल्याला तर पालक लावलेला आहे म्हणून काय टेन्शन नाही. आपण कधी पण बनवू शकतो. तसं चांगलं चांगलं बनवलं का मला पटकन असं येतं नजरेपुढे. ठीक आहे. आता हे कुणाला मी खायला येते. हे बघा मस्त असे तयार झाले. रंग बघा किती छान आले ते. आता तव्यावरती तुम्हाला कदाचित बरोबर दिसत नसेल कारण ते उजेड पडतो ना खिडकीतनं त्याच्यामुळे. आता हे तुम्ही बघा किती मस्त असे हिरवेगार असे आलेले आहेत. जर कुणा तू घे आता खायला मी बनवते जा. हा घेतो.
12 वाजले दुपारचे. सर्व काम आटपलं, फक्त जेवणाचं काम बाकी आहे. जेवणाचं म्हणजे सकाळी जे पराठे केलेत ना पालकचे ते आहेत, फक्त भाजी करणार आहे मी. आणि पराठे ना खूप मस्त टेस्टी झाले होते, छान झाले. तुम्ही बघा, ट्राय करून एकदा बनवा तुम्ही. कोणाला जर का माहीत नसेल ना तर या पद्धतीने करून बघा. मला वाटतं आपल्या बहुतेक ताईंना माहिती असेलच, पण मी की नाही आज जवळजवळ वर्ष 1.5 वर्षानंतर बनवलेत. हां, 1.5 वर्ष होऊन गेला. तुम्हाला बघा सकाळी म्हणाली ना, त्याच्यामुळे मला वाटलं की नाही रेसिपी तुमच्याशी शेअर करायलाच पाहिजे. बघा एकदा ट्राय करून, खूप छान झालेत. आणि आता हे बघा, हे असं ऊन, खूप असं कडाक्याचं ऊन पडलं आहे. आता जवळजवळ 1 तास झाला मी इथे बसलेली आहे. तर बसून बसून मी असा विचार करत होते की इतकं कडाक्याचं ऊन पडलं आहे, आपल्याला ते सहन होत नाही. म्हणजे नुसतं त्या उन्हाकडे बघितलं तरी पण आपल्याला असं कसं तरी होतं, एकदम म्हणजे भिरभिरल्यासारखं होतं. तर ही झाडं जी आहेत ते कशी राहत असतील हा विचार मी आता करत होती. छोटी छोटी रोपं लावलेली आहेत तरी पण एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये कशी म्हटलं हे तग धरून राहतात, हेच मी मगापासून विचार करते. त्याच्यामुळे सकाळी माहिती काय झालं, आंघोळीला जायच्या आधी ना मी बघितलं, म्हणजे पाणी काढलं होतं मी आंघोळीचं, ओतलं इथे, आणि ऊन बघितलं ना 10च्या दरम्यान. तर बघितल्यानंतर मला पण एकदम हे वाटलं की झाडांना पाणी कसं संध्याकाळचं घालते. नवीन बियाणं लावले ना, त्या छोटी छोटी रोपं ना आलेली आहेत. थोडं त्यांना परत काय त्रास झाला तर म्हणून मी परत गेली बाहेर, त्या सर्व रोपांना ना थोडं थोडं पाणी टाकलं. म्हणजे संध्याकाळचं पाणी टाकतं ना, म्हणजे सकाळची गरज नाही बसत पाण्याची, कारण ते पाणी आहे ना, काय म्हणूया आपण, ते आपोआप बघा ते जमिनीतनं बाहेर तर सकाळच्या वेळेस दव म्हणून असं बाहेर होतं. सगळी माती ना ओलीच असते झालेली. पण मला एक चिंता की आता ह्या एवढ्या उन्हामध्ये कशी ती रोपं तग धरून राहणार, एवढी छोटी छोटी आहेत ती. म्हणून मग मी जाऊन ते पाणी घातलं. आता संध्याकाळी पुन्हा एकदा टाकीन थोडं थोडं. तर हे सगळं बसून बसून बघायचे मी तोच विचार करत होती, म्हणजे कसं झाडांचं आणि माणसांचं, प्राण्यांचं सगळं असं वेगळं वेगळं आहे प्रत्येकाचं. पण हे झाडांचं पण अजब आहे, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. रेसिपी कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.